आठवी विषय भूगोल धडा पाचवा सागरी प्रवाह मधील शेवटचा भाग सहावा खोल सागरी प्रवाहांचे महत्व यामध्ये आपण अभ्यासणार आहोत उष्णता व क्षारता यांनी प्रेरित झालेल्या अभिसरणामुळे सागरी जलाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हालचाल होत असते. या अभिसरणातून संपूर्ण सागरी जल हे पृष्ठीय भागापासून तळाकडे व तळाकडून पृष्ठाकडे हलवले जाते. पृष्ठीय भागातील उष्ण जल तळाकडे व तळाकडील पोषक द्रव्यांनी समृद्ध असे शीत जल पृष्ठाकडे नेले जाते. सागरी प्रवाह कसे निर्माण होतात आतापर्यंत आपण अभ्यासलेलं आहे, तुम्हाला तर हे सर्वांना माहितच झालं आहे. परंतु अशा काही गोष्टी महासागरामध्ये असतात की आपल्याला त्याची कल्पना नसते. तर असंच आपण एक समुद्र पाहूया की त्याला समुद्र किनारा हा जमीन नाहीये. नाहीतर आपण पाहतो की आपल्याकडे समुद्र असला की त्याला जमिनीला त्याला किनारा म्हणून आपली जमीन असते. परंतु सर्गासू नावाचा समुद्र असा आहे की त्याला चारही त्याच्या सर्व बाजूनी ही जमीन नाहीये. सीमावर जमिनीचा भाग नसून केवळ वेगवेगळ्या प्रवाहांनी हा सीमित झालेला आहे. सागरी प्रवाहांच्या चक्रीय आकृतीबंधामुळे महासागरांच्या काही भागात अशी वैशिष्ट्यपूर्ण स्थिती निर्माण होत असते. अशा क्षेत्रांना ग्वायज असे म्हणतात. या ठिकाणी सर्गासू नावाचे गवत हे प्रचंड प्रमाणात येथे वाढलेले आहे. त्या गवताच्या नावावरूनच या समुद्रास सर्गासू हे नाव मिळालेले आहे. तेथे जल हे नेहमी स्थिर असते, त्या ठिकाणी हालचाल ही कमी प्रमाणात असते. हा समुद्र 1100 किलोमीटर रुंद तर 3200 किलोमीटर लांब, म्हणजे त्याची लांबी रुंदी ही देखील प्रचंड प्रमाणामध्ये आहे. सागरी प्रवाहांचे महत्व हे अभ्यासताना आपल्याला काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. यामध्ये सागरी प्रवाह हे किनाऱ्याच्या अगदी जवळून कधीच वाहत नाही, तर ते साधारण समुद्रबुड जमिनीच्या अधसीमेजवळून वाहत असतात. सागरी प्रवाहांचा वेग हा कमी जरी असला तरी त्याबरोबर वाहून नेले जाणारे पाणी हे प्रचंड प्रमाणामध्ये असते. पश्चिम वाऱ्यांच्या प्रभावाखाली म्हणजेच मध्य अक्षरुत्ताच्या आसपास सागरी प्रवाह हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतात. मात्र विषुववृत्तीय प्रवाह हे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात. यामुळे सागरी प्रवाहांचे चक्राकार आकृतीबंध तयार होतात.